आज खारेपार आरोग्य केंद्र चालू असा त्याच्याचबरोबर आता हे साईबाबा देवळात 25 वर्ष पूर्ण आता आणि आज या सुवर्ण दिसाक आज या मूर्ती प्रतिष्ठापना शिर्डी संस्थानचे पुजारी उल्हास भटजी यांच्या हाताने आज श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती गजानन महाराज आणि स्वामी समर्थ यांची मूर्ती प्रतिष्ठापना झालेली असा। आतापर्यंत देवस्थान विविध कार्यांत काम करत आयल्या। या वर्षाच्या येत्या 5 तारखेक गोय राज्याचे बहुमानिस्त मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत यांच्या हस्तुके आमचे वडील कैलासवासी महेश राजाध्यक्ष ट्रस्ट आम्ही सुरुवात करता आणि त्या ट्रस्टा थ्रू आरोग्य शिक्षण आणि कल्चर अशा 3 गोष्टींनी काम करतले। दत्ताचे पूर्ण अवतार दत्तावतार म्हणजे आम्ही बाबांची जी आरती म्हणतो, जय जय गुरु दत्ता हो स्वामी अवधूता, जे बाबांची आरती म्हणतो, आई साई बा साई दिगंबरा अक्षय रूप अवतारा सर्व ही व्यापक तू। तर ते व्यापक कशा, तर अशा प्रकारे सर्व दत्ताचा अवतार या ठिकाणी यांनी मूर्त्या आणल्यात आणि त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी होत आहे।